नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक आयुर्वेदिक काढा घेऊन आलेला आहे, पण त्याला उकळवायची गरज नाही। तुमचे आयुर्वेदिक ट्यूबर या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे। मित्रांनो, आपल्याला 3 वस्तूंची गरज आहे या काढ्यासाठी। पहिली तुळस, दुसरी आले आणि तिसरी वस्तू म्हणजे मध, जे की आपल्याला ओरिजिनल खेडेगावात भेटून जाईल किंवा दुकानातून आणायचं। चला तर मित्रांनो, काढा बनवायला सुरुवात करूया। मित्रांनो, मी आज तुम्हाला एका काढ्याविषयी सांगणार आहे, तरी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा अशी माझी नम्र विनंती आहे। हा काढाचे म्हणजे काय फायदा होतो या काढ्याने मी तुम्हाला त्याचे फायदे शेवटी सांगणार आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। आपण ह्या सर्व वस्तूंना एकत्र करून घेऊ। यात मी हे तुळसचे पानं घेतलेले आहेत, हे थोडं आल्याचं तुकडं घेतलेलं आहे आणि मध घेतलेलं आहे। तर आपण मिक्सरमध्ये तुळस आणि आल्याला खिसून कुटून एकत्र करू मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि नंतर याच्यामध्ये सट टाकू। तर चला स्टार्ट करूया। हे असं झालेलं आहे, याच्यात आपण थोडं पाणी टाकून घेऊ। हे असं तयार झालेलं आहे। आता याला एका वाटीत काढून याच्यात 1 चमचा मधाचा टाकून घेऊ आणि त्याला एकत्र करून घेऊ। चाळणीमध्ये काही म्हणजे ते तुळशीचं आणि आल्याचं मिक्सचर राहतं ना, तर ते जरासं म्हणजे लागलेलं असतं, तर त्याच्यात पाणी टाकून आपण त्या भांड्यातलं हे सर्व काढून करून घेतलेलं आहे। तर चला याच्यात सट टाकून एकजीव करून घेऊ। आता हे तयार झालेलं आहे। या काढ्याचा म्हणजे असा फायदा आहे की तुमची सर्दी याच्याने जाते आणि तुमचा खोकला थांबतो याच्याने आणि कफ बाहेर पडण्यास मदत होते। याचा सर्वात फायद्याचा उपाय म्हणजे तुम्हाला हार्ट अटॅक सारखी जर तुमच्या छातीमध्ये कळ निघत असेल तर ती कळ थोडा वेळ याच्याने थांबवता येते, पण तुम्ही लगेच डॉक्टरांकडे जाणं आवश्यक असतं। मित्रांनो, माहिती कशी लागली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वापरून बघा, हे खूप फायदेशीर आहे। माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो, वापरून बघा।